कनोजा देवी येथील नदी पलीकडे वनोजा येथे 300 नागरिकांची लोकवस्ती आहे. येथील नागरिकांना शासनाच्या कोणत्याही योजनेचा अद्यापही लाभ मिळाला नाही, ना या ठिकाणी कोणत्या सुख सुविधा आहे. पावसाळ्यात पेढी नदीवर पूल नसल्याने 4 महिने गावातील लहान मुलांना शाळेत जाता येत नाही. नदीच्या पुराचे पाणी गावात शिरत असल्याने रोगराईचे प्रमाणही अधिक वाढले. गरोदर मातांनाही रुग्णालयात उपचारासाठी नेता येत नाही, त्यामुळे गावातील नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. गावातील नागरिकांनी स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, पालकमंत्री, शासन प्रशासन यांच्याकडे अनेक निवेदनही दिलीत, मात्र कोणीही लक्ष न दिल्याने अखेर आज वनोजा येथील नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकले. यावेळी नागरिकांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देत येत्या 5 दिवसात गावातील लोकांचे तात्काळ पुनर्वसन करावे अशा मागण्या केल्या. अन्यथा 27 सप्टेंबर रोजी गणोजा देवी येथील नदीपात्रात जलसमाधी घेऊ असा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. माननीय जिल्हाधिकारी मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. भातकुली तालुक्यातील जे गणोजा आणि वनोजा या गावामधील 300 नागरिकांना पुनर्वसन तत्काळ देण्यात यावं यासाठी आमची हे मागणी आहे. माननीय गणोजा आणि वनोजा या गावामध्ये पुलाचे बांधकाम व्हावे हे गेल्या कितीतरी वर्षापासून या नागरिकांची मागणी होती. आजपर्यंत शासनानं प्रशासनानं यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. आज त्या गावामध्ये जे वनोजा 300 लोकांची लोकवस्ती असलेले गाव आहे, त्या गावाला पूर्णपणे नदी आणि नाल्यांनी वेढलेलं आहे. त्या गावाची परिस्थिती, त्या गावामध्ये एकही डॉक्टर नाही, एकही किराणा दुकान नाही, एकही दळण केंद्र नाही. या गावामध्ये जे पूर परिस्थिती निर्माण होते आणि त्या गावाला पार करून जे जीवनावश्यक वस्तूसाठी जावं लागते ते म्हणजे काटेवरची कसरत करावी लागते या लोकांना. आणि जे ज्या पूर परिस्थितीमध्ये ह्या लोकांच्या जे मुलंबाळं आहे त्यांचं शिक्षण पूर्णपणे बंद राहते. गेल्या कित्येक वर्षापासून हे लढा हे पुलासाठी ह्या लढा लढत होते, पण आता शासनाने प्रशासनाने स्थानिक जिल्हा परिषद सदस्य असो, स्थानिक आमदार असो, यांच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष त्यांनी केलेलं आहे. यांना काय फक्त मतदान करण्यासाठी इथं काय जिवंत ठेवलं आहे का, ह्या लोकांना हा प्रश्न पडलेला आहे. येत्या 5 दिवसामध्ये ह्या लोकांचं जर पुनर्वसन झालं नाही तर युवा लायन्स ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीने आपल्या गणोजा देवी ज्या गावामध्ये जे नदीपात्र आहे त्या नदीपात्रात आम्ही जलसमाधी आंदोलन येत्या 27 तारखेला करणार आहे आणि त्यासाठी सर्वस्वी शासन प्रशासन जिम्मेदार राहील. जय हिंद, जय लायन्स. असं कसं भेटत नाही, असं कसं भेटत नाही, पूरग्रस्तांना न्याय. भाऊ भाऊ मागे आहे ना, फुलप्रेमी ती ना.